नेमक्या असं आहे खो आज ता मारा आज बघा बर्थडेची पार्टी दी कसली बर्थडेची आता नाही ना आता बघा बघा चल बड्डेची पार्टी होई होय. चल मग चल चल तर ये चल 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 दाखव हॉटेल अशी हा, चल ये या हॉटेल बरं गमता ना बरं का ह्याच्यात जायचं हो, चल हो चल ह्याच्यात जाऊया सर काय पाहिजे मेनू काय असा सुरमई पापलेट बांगडो इसवण मटन आणि चिकन हा, मग दोन चिकन थाली करून हां ठीक आहे हा, लवकर करूया हां 5 मिनिटात पड हां लवकर हॉटेल मेला मस्त असा ना मग मला शुभांगी होम स्टे तारकर्लीत नाव आहे त्यांचा होय तो म्हणा तुका काय आडले मग अरे ते गावाचं घ्या लाजा नको होय मागा पण नको अरे गावाला सांग बरे सांग हा हा किती हां घे. अजून काय वया माका तर काय नको तू का गावाया नको मा काय नको मागा आधी पड चल मी हात होते हा कोण होईल बिल कोण देतो कोण देतो कोण देतो येणार नाही अजून रोलो करू बिल दिलं ना तिने नाही नाही राजू ते चांगल्या तुम्ही देतो म्हणा येतात तो फोनवर बोला तुला मी बसलेलो सर येतो तो ए भावशी अय काय झालं काय माहिती मला पैसे नसले किती भांडी कसं होईल सरसकट 39 भांडी दूर दोनच्या आणि दोघांची दोघांची मिळाल 80 आहेत दोन कसली आणखी इतकं आहे माझ्याबरोबर बोललंय ना त्याची 5 मिनिटांनी कसं सांगतं लवकर, हा? हो 5 मिनिटांनी सांगतं मेलो मग चुनो लावून गेलो ओ जरा मोबाईल जरा मला फोन लायचा त्या काय जरा फोन लायचा तुमच्या मोबाईलात काढा रिचार्ज सरला माझा पटकन द्या आपण हो हो दे पटकन दे मी दे हे बघ तू माझा मोबाईल ठेव त्याच्याकडनं पैसे घेऊन येते त्या मोबाईल ठेवा माझं बिल दिलं तरी नाही ह्यो मोबाईल घेऊन गेलो माझाच मोबाईल बघतोय काय करतोय
तर लाईक करा कमेंट करा. शेअर करा. आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही तारकर्लीमध्ये इलास तर होमस्टेसाठी शुभांगी होमस्टेला नक्की व्हिजिट करा. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेलं आहे. हां घंटा आलं दिसणार ना. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे काय